करोनासाठी आपण गेली 6 महिने सर्व स्तरावरती करोनाचा मुकाबला करण्यासाठी आपण लढत आहोत। या लढाईमध्ये सर्वांचा सहभाग अत्यंत महत्त्वपूर्ण आहे। त्यामध्ये शासनाचे विविध खात्याचे कर्मचारी असतील, त्याच्यानंतर NGO असतील, इवन आपल्या समाजातील सर्व घटक, या सर्व घटकांनी या महामारीचा मुकाबला करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेले आहेत। यामध्ये आपले माननीय मुख्यमंत्री, कलेक्टर साहेब यांचं, पालकमंत्री महोदय या सर्वांचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलेलं आहे। तथापि हा मुकाबला अजून संपला आहे असं मी म्हणत नाही। यासाठी आपल्याला कोरोनाच्या महामारीविरुद्ध लढण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे आहे ते कोरोनाचं लसीकरण। या लसीकरणासाठी आपण आपली जी तयारी आहे ती जवळजवळ आपली पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे। आत्ता आपण जे आपल्याकडचे हेल्थकेअर वर्कर्स आहेत, फ्रंटलाईन वर्कर्स आहेत आणि 50 आणि 50 पेक्षा जास्त वयोगटातले जे आपली मंडळी आहेत, व्यक्ती आहेत आणि ज्यांना कोमॉर्बिडिटी आहे, यांचा सर्वे आपण माझे कुटुंब माझे जबाबदारी यामध्ये आपण केलेलं आहे। म्हणजे आपल्याकडे जे हेल्थकेअर वर्करचा जो डेटा आहे ते घेण्याचं काम चालू आहे। 100% शासकीय संस्थेमधील 100% हेल्थकेअर वर्करची याद्या तयार झालेल्या आहेत। 86% आपले जे खाजगी रुग्णालय आहेत त्यामधील हेल्थकेअर वर्कर्स आहेत त्यांच्या याद्या बनवण्याचं काम चालू आहे। आपले जे फ्रंटलाईन वर्कर्स आहेत, पोलीस आहेत, महसूल यंत्रणा आहे, तसेच इतर शासकीय विभाग आहेत, यांच्या याद्या बनवण्याचं काम आता सध्या चालू आहे। आणि यासंबंधी आपण तयारी म्हणून आपल्या याच्यामध्ये जे काही शीत साखळी आहे, शीत साखळीची उपकरणं आहेत, त्यांची आम्ही आढावा घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं आमची सर्व तयारी, जिल्ह्यामधली तयारी चालू आहे।